सांगली जिल्ह्यात प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बेथलहेमनगर मिरज इथल्या सीताबाई मोहन जाधव या 42 वर्षीय महिलेनं स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. इथे बंदोबस्त असलेल्या महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वेळीच प्रसंगावधान राखून महिलेला आत्महत्येपासून रोखण्यात आलं. सीताबाई मोहन जाधव यांच्या आईचा 3 महिन्यांपूर्वी सख्या भावांनी रिक्षा अंगावर घालून हत्या करण्यात आली होती. ही फिर्याद घेऊन महात्मा गांधी पोलीस चौकी येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. तरी देखील ही महिला महात्मा गांधी पोलीस चौकीमध्ये फेऱ्या मारून देखील या महिलेला न्याय मिळत नसल्यानं त्यांनी सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. 26 जानेवारीच्या आत मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करणार असा इशारा त्यांनी दिला होता. प्रजासत्ताक दिनी सकाळी 9:45 सुमारास सीताबाई जाधव आणि त्यांचे भाऊ इथे गेल्याबरोबर त्यांनी सोबत प्लास्टिकच्या बाटलीत रॉकेल आणलेला होता. ही बाब कोणाला समजण्याच्या आतच सीताबाई यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतलं. यामुळे सगळ्यांची धावपळ उडाली होती. मात्र बंदोबस्तावर असलेल्या महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वेळीच तिला ताब्यात घेतलं. गेल्या 3 महिन्यात याबाबत आरोपीला अटक झालेली नाही. गांधी चौक पोलिसांनी या प्रकरणावर वारंवार पडदा टाकण्यासाठी पैसे खाल्ल्याचा आरोप सीताबाई मोहन जाधव यांनी केलाय. यामुळे या प्रकरणाकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. माझं नाव सीताबाई मोहन जाधव, राहणार मी बेतन नगर. माझ्या आईचं नाव सुखुबाई मारुती माने. 3 महिने झालं माझ्या आईला मारलेला आहे, खून केलेला आहे भावानी, सख्या भावानी. गांधी पोलीस चौकीला ही जी तक्रार केल्यानंतर त्यांनी दखल घेतली नाही. पैसे खाऊन ती खूनाचं सगळं झाकून घेतलेलं आहे. मिरज मार्केटातले बी अधिकारी पोलीस स्टेशनचे नाही, त्यांच्याकडे पण गेलो होतो, त्यांनी पण सामील झालेला आहे. ही माझ्या आईला न्याय मिळालेला नाही, मला न्याय मिळालेला नाही म्हणून मी जिल्हा अधिकारी सांगली तिथं मी काल 26 जानेवारी दिवशी आत्महत्या करून घ्यायचं मी निवेदन दिले होते, तर काल मला पोलिसांनी करू दिलं नाही. जर माझ्या गुन्हा दाखल झालेला आहे, जर ह्यात जर मला न्याय मिळाला तर मी मुंबईच्या मंत्रालयापाशी जाऊन मी 15 ऑगस्ट दिवशी झेंडा वंदना दिवशी माझं शरीर ही होऊ दे म्हणून मी तिथं आत्महत्या करून घेणार आहे. माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. जे आरोपींनी गुन्हा केला ती मोकळी आहे आणि माझ्यावर जे अन्याय झालाय आणि मी न्याय मागते तर माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तोहित मुल्ला, दक्ष पोलीस न्यूज, सांगली.